नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 पर्व 15 पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी निलेश आणि मार्बर सुचिरित आम्ही दोघंही तुमचं मनापासून स्वागत करतो. सर्वात प्रथम खळबळजनक आपल्याकडे जी माहिती आली ती लोकांना आपण सांगूयात. मोठी न्यूज अशी आहे की सलग 2 पराभवानंतर धोनीनी क्रिकेटचा संन्यास घेतलेला आहे. थँक्यू म्हटलेला आहे त्यांनी. तो याच्यापुढे क्रिकेट खेळताना आपल्याला दिसणार नाहीये. मोठी न्यूज आहे, अगदी खरं आहे. पण मोठी न्यूज अशी पण आहे की सेम टाइम त्याला अजून लोक बोलतायत, बघूया पुढे काय होतंय, पण धोनी क्रिकेट खेळणार नाही असं म्हटलंय. अजून एक दुसरी न्यूज आहे आजच्या मॅच बद्दल, ती म्हणजे आज रात्री 10 वाजता मॅच चालू होणार आहे. कारण खूप ऊन आहे असं म्हटलं जात आहे मुंबईमध्ये. अक्षरशः काल बघितलं KL राहुलनी हात असा केला तर 1 लिटरभर पाणी त्याच्या डोक्यातनं खाली पडलं होतं. त्यामुळे आजचं सांगतात की 10 वाजताला आजची मॅच चालू होणार आहे. आणि त्यामध्ये असं शक्यता आहे की मोठे प्लेयर्स खेळणार नाहीयेत, कारण ते म्हणतायत की इतक्या उशिरा मॅच असेल तर आम्ही खेळणार नाही, आम्हाला आमची झोप देखील महत्वाची आहे. अरे काय बोलतोयस काय तू निलेश? अरे खरंच आहे. तुला विश्वास नाही बसत आहे का? नाही. पण का विश्वास नाही बसत आहे मला सांग बरं तू. असं कसं होईल रे? फारच आहे खळबळजनक. अगदी खरं आहे. आज असं काही घडणार नाहीये मित्रांनो. आज आहे एप्रिल फुल डे. 1 एप्रिल आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांनाच मी एप्रिल फुल करतोय. मला माहिती आहे खूप मोठे धक्के होते, हे दोन्ही तुम्हाला बसणार आहे. असं काहीही होणार नाहीये. धोनी असणार आहे, कलायवा तिथे असणार आहे. जरी 2 मॅचेस हारलेत ते लोक तरी पण तो तिथे असणार आहे. आणि आजची मॅच ही 7:30 वाजताच आहे, रात्री 10 वाजता मॅच चालू होणार नाहीये. तर मित्रांनो आज एप्रिल फुल्स डे होता म्हणून आपण त्याच्याकडे गेलो होतो. तर येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे ती कोलकाता वर्सेस पंजाब. 2 तगडे संघ आहे. काय सांगशील? आजचा माझा संघ तर आहे KKR. वा. आणि KKRचा कॅप्टन श्रेयस अय्यर. आता श्रेयस अय्यर बद्दल आपण आधीच्या एपिसोड्समध्ये बरंच काही बोललो असू, पण एक गोष्ट मला प्रकर्षाने प्रेक्षकांना सांगायची आहे, ती म्हणजे आपण जेव्हा म्हणतोय की KKRचा कॅप्टन श्रेयस अय्यर हा जरा इझी गोईंग आहे, तो असा खूप लोकांना टेन्शनमध्ये टाकत नाही स्वतःच्या टीमला, आणि असं खूप हसत खेळत क्रिकेट खेळणार आहे, पण त्याचा अर्थ असा होत नाही प्रेक्षकांनो की तो त्याचा क्रिकेट लाईटली घेतो. असा अर्थ नाही आहे. तो अत्यंत सिरियसली घेतो. तो विचार करून स्ट्रॅटेजीज बनवूनच आतमध्ये येणारा, टॉसला येणारा असाच तो कॅप्टन आहे. त्यांनी चांगली कॅप्टनशिप आधी करून दाखवलेली आहे. आणि याही हंगामात मला वाटतं कॅप्टनशिपचा काही इश्यू आलेला नाही आहे. सोफाच्या त्यांच्या मॅचेसमध्ये ठीक आहे, 1 जिंकले 1 हारले जे काय असेल ते, पण कॅप्टनशिप त्यांनी चांगली केलेली आहे, कॉन्फिडेंटली केलेली आहे. तुझ्या कॅप्टन बद्दल काय म्हणशील? सुपर्ब. जसा तुझा कॉन्फिडंट कॅप्टन आहे तसा माझा देखील कॅप्टन हा कॉन्फिडंटच आहे. मयांक अगरवाल हा कॅप्टन असणार आहे आज आमच्या टीमचा. त्यामुळे त्यांनी खरं बऱ्याच वर्ष IPL खेळतोय, त्याला तेवढी तयारी पण त्याची IPL मध्ये चांगली झालेली आहे, पण ॲज अ कॅप्टन तो खूप चांगल्या गोष्टी करू शकेल असं वाटतंय. तर आता येऊया पिच रिपोर्टकडे. आजची मॅच खेळली जाणार आहे ती वानखेडे स्टेडियमवरती. आपण बघतोय मुंबईमध्ये एकंदरीत कशा प्रकारचं क्रिकेट चालू आहे, पण त्याचाच अर्थ असा आहे की परत वानखेडेवरती रन्स होतील, कमी होणार नाहीयेत, भरपूर होतील. ते शेवटी आपण बघूच यात किती होतील. पण विकेट जर म्हणशील तर बॅटिंगला साथ देणारच विकेट मला वाटतंय. आणि जसं जसं ही टुर्नामेंट पुढे जाईल, अजून प्रोग्रेस होत राहील, त्याप्रमाणे बॅटिंगच चांगली होत राहणार आहे. बॉलर्सचं इथे परीक्षाच पाहायला लागणार आहे. टॉसबद्दल काय वाटतंय तुला? टॉसबद्दल मला असं वाटतंय की आज जर KKR किंवा PBK जे टॉस जिंकतील ते मला वाटतं बॉलिंग घेतील. बॉलिंगच घ्यायला पाहिजे, कारण आपण पाहतोय की दुसऱ्या सत्रामध्ये बॉलचा किती नुकसान होतोय, किती प्रॉब्लेम होतोय. अक्षरशः गच्च ओला होतो बॉल, टॉवेल सुद्धा अपुरे पडतायत. कितीही पुसा तुम्ही तरी पण बॉल रिप्लेस केल्याशिवाय दुसरा पर्याय त्यांच्याकडे नाहीयेत. तर जाऊयात आजच्या प्लेइंग 11 कडे. सर्वप्रथम तुझी KKRची प्लेइंग 11 बघूयात. KKRची प्लेइंग 11 पहिल्यांदा नक्कीच बघूया आपण. व्यंकटेश अय्यर पासून सुरुवात करतो मी. व्यंकटेश अय्यर आणि अजिंक्य रहाणे जे ओपनला येत आहेत, त्यांनी रिजनेबली चांगली ओपनिंग केलेली आहे. दुसऱ्या मॅचमध्ये नसेल झालं तेवढं, परंतु पहिल्या मॅचमध्ये तर त्यांनी अगदी खास ओपनिंग करून दाखवली होती. श्रेयस अय्यर कॅप्टन, तो 1 डाऊन येऊ शकतो. नितेश राणाच्या काही काळ जरा रन झालेल्या नाही आहेत, त्यामुळे आज मला अशी अपेक्षा आहे की नितेश राणासुद्धा जरा त्याचा जम बसवेल. मागची मॅच यांना फारच खराब गेली रे. तू विचार कर की 128 रन करू शकले होते फक्त, आणि तो फार छोटा टोटल ठरला होता, आणि RCBने फार सहजपणे तो पार केला होता. तर त्यामुळे यावेळी त्यांना बॅटिंगवर खूप
फोकस करणं गरजेचं आहे, मोठा टोटल समोर ठेवणं गरजेचं आहे जर आधी बॅटिंग आली तर. आणि त्यामुळे ही अशी साधारण पहिली बॅटिंगची फळी असेल. मग येतो सुनील नारायण आणि तो एका प्रकारे ऑलराऊंडर तर आहेच, पण त्याच्या बॉलिंगची खास स्ट्रॅटेजी सांगायची झाली तर तो खूप धरून ठेवतो बॅट्समनला, मारू देत नाही. आणि डॉट बॉलचं प्रेशर वाढल्यामुळे बॅट्समन जेव्हा शेवटी अटॅकिंग स्ट्रोक्स करायचा प्रयत्न करतो तेव्हा तो नक्की सापडतो अशा टाईपची. बिलकुल रूम देत नाही तो, कुठे स्टंप टू स्टंप बॉलिंग ज्याला म्हणतात ना, आणि ते ह्यामध्ये गरजेचं असतं. T20 यू मिस आय हिट अशा प्रकारचा तो बॉलर आहे. म्हणजे तुम्ही जर मिस केलात तर डायरेक्ट बॉल जाऊन स्टंपला, नाही तर तुमच्या पॅडवरती आदळणार, एवढं स्टंप टू स्टंप बॉलिंग करतो. आणि छोटी छोटी व्हेरिएशन्स चालू असतात त्याची. सॅम बिलिंग्स आहे, त्यांनी मागच्या वेळेला चांगली टाकलेली आणि तो असेल. शेल्डन जॅक्सन कीपिंग करतोय, उत्तम कीपिंग केली मागच्या वेळेला त्यांनी. मात्र त्यांनी एक स्टंपिंग तितकं छान केलं, वाह बघण्यासारखं होतं. बॅटिंगमध्ये त्याला अजून सूर गवसायचा आहे, पण मी त्याला फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये खूप खेळताना बघितलेलं आहे. याच हंगामामध्ये भरपूर पोत्यांनी रन्स केलेले आहेत त्याने. येस, आणि मी स्टेडियमला जाऊन त्याच्या इनिंग्स बघितलेल्या आहे. तो खरंच सुंदर खेळतो. तर कधीतरी जेव्हा त्याचा सूर गवसेल ना तेव्हा एक मोठी इनिंग त्याला खेळायला पाहिजेच, आणि आता गरजही आहे. कदाचित आजही खेळेल तो. आंद्रे रसेल ज्यांनी मागच्या वेळेला 25 रन केल्या होत्या. मागची मॅच इतकी खराब झाली की 25 हा हायएस्ट टोटल होता त्या अख्ख्या इनिंगमध्ये. विचार करा आंद्रे रसेलचा. तर आंद्रे रसेल तर असणारच. टीम साऊदीला आपण म्हणत होतो घ्यावं, त्यांनी घेतला आणि त्यांनी मागच्या मॅचला 3 for 24 ओव्हर्समध्ये फारच चांगलं महत्वाच्या 3 विकेट्स काढल्या होत्या. तर तो असणारच. उमेश यादव उत्कृष्ट टाकतोय रे. मागच्याही गेममध्ये तू बघितलंस काय तो बॉल हलवत होता आणि काय पेसला हलवत होता, आणि विकेट किपरकडे तुझा काही कॅरी येतोय त्याचा, तो बघण्यासारखा आहे. म्हणजे त्यामुळे उमेश यादव आहे. आणि वरुण चक्रवर्ती जो थोडासा सुनील नारायण टाईपचाच बॉलर आहे, पण तो T20 मध्ये भयंकर यक्का ठरतो अगदी. म्हणजे तर तो नक्की असणार. अशी साधारण आमची टीम असेल. तुझी टीम कशी असेल असं वाटतं? येऊयात PBKs, पंजाब किंग्स. 2 वर्ष झालं आमचं नाव बदललेलं आहे. मागच्या वर्षापासून नवीन नावाने आम्ही खेळतोय पंजाब किंग्स. तर सुरुवात करणार आहे आमचाच पंजाबचाच भिडू शिखर धवन. जोरदार सुरुवात त्यांनी केली होती. 43 धावा अक्षरशः कुठल्या होता. ह्या अशा टाईपच्या विकेटवरती शिखर धवन जास्त चांगला खेळू शकतो, कारण स्क्वेअर ऑफ द विकेट्स त्याला रन चांगले मिळतात. कारण बॉल ज्यावेळेस वरती येतो, त्या शोल्डर हाईटपर्यंत येतो, त्यावेळेस तो कट आणि पुल करायला तयार असतो. कारण पुढचा पाय तो हवा तेवढा असा बाहेर काढून खेळत नाही. म्हणजे जास्त जसं म्हटलं जातं जुन्या भाषेमध्ये की मॅटिंग प्लेअर ज्याला म्हणतात, जे की बॅकफूटवरती कडक असतात, चांगले ड्राईव्ह मारतात किंवा चांगला कट करू शकतात, त्या तशा टाईपचा शिखर आहे. त्यामुळे अशा टीम्सला अशा विकेट्सवरती त्याचा खूप फायदा होऊ शकतो. त्याबरोबर सुरुवातीला येतो तो आमचा कॅप्टन मयंक अग्रवाल स्वतः. त्यांनी पण चांगले रन्स केले होते. 32 धावा त्यांनी केला होता. डावाची सुरुवात खूप चांगली करतात हे दोघं जण. कॉन्फिडंटली सुरुवात केली होती. त्यानंतर येतोय तो आम्हाला एक एवढ्यातच सापडलेला नवीन कीपर आहे, जो की श्रीलंकेवरनं आलाय. तू सुचरित बघशील तर गेल्या 4-5 वर्षात श्रीलंकेचे एवढे प्लेयर्स नव्हते. ज्यावेळेस सुरुवात झाली होती IPLला, संगकारा म्हण किंवा महिला जयवर्धने म्हण, त्यांच्यानंतर चांगले प्लेयर्स आले नव्हते. पण यावर्षी आपण बघतोय 2 ते 3 श्रीलंकन प्लेयर्स आहेत चांगले आणि टीमचा एक भाग म्हणून खेळत आहेत. त्यापैकीचा आहे. चांगला कीपर आहे, चांगली बॅटिंग करतोय. 43 धावा त्यांनी केला होता आणि तो म्हणजे असं सरप्राईज पॅकेज होतं. कोणाला वाटलं नव्हतं की असं काहीतरी चांगलं करेल. 43 रन्स करून गेला होता. त्यामुळे तो संघात असणार. 3 नंबरला बॅटिंग जरूर करणार. त्यानंतर येतो लाइम लिव्हिंगस्टोन. लिव्हिंगस्टोनकडे खूप अपेक्षा आहेत. अगदी मोठा प्लेअर म्हणून बघितलं जातं त्याकडे, पण त्याला दोन्हीसाठी वापरतायत. म्हणजे बॉलिंगलाही वापरतायत, बॅटिंगलाही वापरतायत. एकच ओव्हर दिली होती, पण तो एक पर्याय छान आहे. त्यामुळे तो टीममध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर येणार आहे तो राज बाबा. राज बाबा हे एक नाव आहे. इंडियन प्लेअर आहे. तो थोडा स्थिरावतोय असं वाटतोय. बघूया त्याला अजून किती रन्स त्याच्या बॅटमधून येत आहेत. त्यानंतर येणार आहे शाहरुख खान. हे पण एक खूप मोठं नाव आहे. शाहरुख खानला तसं काही करायची अजून संधी मिळालेली नाही आहे, पण तो करेल हे मात्र नक्की आहे. पण तो संघात असायला पाहिजे, कारण त्याच्या नावाचा एक दबदबा आहे. जसा म्हणजे बॉलिवूडमध्ये शाहरुखच्या नावाचा दबदबा आहे, तसा क्रिकेटमध्ये पण आता यांनी याच्या नावाचा थोडासा चालू केलेला आहे दबदबा. त्यामुळे तो असायला पाहिजे. त्यानंतर येणार आहे ओडिन स्मिथ सारखी व्यक्ती तुमच्या संघात जर असेल तर तो फायदाच करून देईल, कारण तो एक वेस्ट इंडिजचा जो जरा तो स्वॅग आहे ना, तो तुमच्या टीममध्ये येतो आणि तो शिखरला पण कुठेतरी भावतो. त्यामुळे त्यांचं जेल चांगलं झालंय. तो एक टीममध्ये असणं गरजेची माणूस आहे, तो गरजेचा तुमच्या टीममध्ये. हरप्रीत ब्रार, अर्शदीप सिंग ही 2 नावं जी आहेत ती बॉलिंगसाठी मी घेणार आहे, कारण हे जे डिओ आहेत ते चांगले बॉलिंग करतात. दोघंही या संघाचा भाग बरेच दिवस आहेत. दोघंही चांगल्या प्रकारे परफॉर्म करतात. लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन मिळतं, त्यामुळे गोलंदाजीमध्ये फरक जरूर पडतो. त्यानंतर संदीप शर्मा किंवा कगिसो रबाडा. मी म्हणेन आज रबाडा खेळणार आहे, कारण रबाडा आलेला आहे संघाबरोबर. तो आलेला आहे. क्वारंटीन होता, त्यामुळे पहिल्या 2 मॅचेस त्याच्या एखादी मॅच गेली होती, पण आता तो संघाबरोबर आहे. आणि रबाडाचा पेस ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस तुझी धावपळ होणार आहे, हे मी तुला आत्ताच सांगतो. त्यामुळे रबाडा संघात आज असेल असं मला दाट वाटतंय. फक्त तो कोणाच्या
जागी खेळतोय हे आपल्याला बघायला लागेल. कारण काय केलं होतं मागच्या मॅचला सुद्धा त्यांनी 3च फॉरेन प्लेअर खेळवले होते. जिथे 4ची शक्यता असते तिथे 3च खेळवले होते. कारण त्यांना माहिती आहे चौथं नाव रबाडा आहे त्यांच्या टीममध्ये फॉरेन प्लेअर म्हणून फिक्स असणार आहे. ते ह्या मॅचपासून होऊ शकतं. त्यामुळे रबाडावरती मी आज बोली मोठी लावणार आहे. चांगला त्याच्याकडनं परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर येईल तो राहुल चहर. बॉलिंगसाठी खूप चांगला ऑप्शन आहे आणि चांगली व्हरायटी पण देऊ शकतो. तुझ्या एका प्लेअरबद्दल मी थोडंसं बोलणार आहे हो. फक्त, आणि तो म्हणजे शिखर धवन. मला आठवतंय जेव्हा शिखर धवन इंटरनॅशनल लेवलला जस्ट येऊ पाहत होता तेव्हा सगळे म्हणत होते की हा टॅलेंटेड खूप आहे, पण हा शॉर्ट बॉलला जरा ससेप्टिबल आहे, हा जरा पुल आणि कट करताना वगैरे सापडतो वगैरे. पण त्या माणसानी त्या विकनेसवर इतकं काम करून घेतलं की ऑस्ट्रेलिया असो कुठे साऊथ आफ्रिका असो, पण लिमिटेड ओव्हर्स क्रिकेटमध्ये तू म्हणालास तसं त्यांनी बरोबर त्याच्यावर प्रॅक्टिस करून इनफॅक्ट आता तो त्याचा स्ट्रॉंग पॉईंट झाला आहे की तो कट आणि पुल करून बऱ्याचशा रन्स गोळा करू शकतो बॅकफुटवर. तू बरोबर बोललास. टॉप प्लेयर्सबद्दल, माझ्या टॉप प्लेयर्सबद्दल KKRच्या जर बोलायचं झालं तर श्रेयस अय्यर असताना मी सध्या तरी कोणाला दुसऱ्याला टॉप बॅट्समन म्हणायला तयार नाही आहे. खूपच टॅलेंटेड आहे रे. आणि दोन्ही ऑफ हिज फ्रंट फूट बॅक फूट त्याला काही चिंता नाही. पेसला चांगला खेळतो. स्पिनर्सला तू बघितलेस पुढे येऊन वगैरे तर तो जे मिड विकेटच्या वरून मारतो कन्सिस्टंटली मारतो आणि सेफ एरियाजमध्ये पडतात सगळे. त्यामुळे तो एक आहे. आणि टॉप बॉलरमध्ये माझा आहे सुनील नारायण. मी मगाशी म्हटलं तसं हा सगळ्यांना टाईट ठेवतो बॅट्समनना आणि याला मारणं खरंच खूप अवघड आहे. T20च्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मारणं गरजेचं असतं. फार डॉट बॉल्स तुम्ही जाऊ देऊ शकत नाही आणि त्यामुळे शेवटी त्याला विकेट्स पडतातच. हे आपण आधी बघितलेलं आहे. आणि टॉप ऑलराऊंडर माझा असणार आहे अजून एक वेस्ट इंडियन ॲज युज्युअल आंद्रे रसेल. भयंकर इम्पॅक्ट प्लेयर्स जे असतात, आधी क्रिस गेलबद्दल म्हणायचे इम्पॅक्ट प्लेअर, युसुफ पठाणबद्दल म्हणायचे तसा इम्पॅक्ट प्लेअर आहे आणि आज काय इम्पॅक्ट करतो मला बघा. पण मला थोडीशी शंका आहे त्याला निघाले काहीतरी इंजुरी त्याला आहे. मागच्या मॅचला आपण बघितलं होतं बॉलिंग करणार नाही करणार थोडंसं डिलेमामध्ये होता. पण अशा प्लेयर्सना इंजुरी त्यांचा पाठ सोडत नाही. कारण इतकं क्रिकेट खेळत असतात हे, मायदेशात असेल, आपल्या इथे येऊन असेल, जगभरात असेल. त्यामुळे थोडासा कुठेतरी तो प्रॉब्लेम वाटतोय. तर रिसेंटली आलेली जर तू न्यूज बघितलीस, काल आलेली न्यूज, तर तो कदाचित खेळेल असं म्हणतात. तो तेवढा फिट झाला असावा. तर बघूया आजच आपल्याला कळेल. तू म्हणतोय शोल्डरचा इश्यू आहे, पण म्हणजे मला वाटतं हिल बी मोर दॅन हॅपी. कारण त्याला माहिती आहे फक्त बॅटिंगच करायची, नुसते जाऊन द्यायचेच आहेत लांब लांब. त्यामुळे तो तरी सुद्धा म्हणजे तसं मी नेहमी जसं सांगत आलो असं इम्पॅक्ट प्लेअर तू म्हणतोयस ते 70% जरी फिट असतील तरी तुमच्या टीमसाठी ते ॲसेट होऊ शकतात. एक नजर टाकूया आता पंजाबच्या टॉप प्लेयर्सकडे. बॅट्समन विषयी बोलायचं झालं तर नाव आपण घेणार आहोत जड्जी शिखर धवन. गब्बर ही इज बॅक. त्याचं नाव मी पुन्हा एकदा घेईन कारण ज्या ॲटिट्यूडनी खेळतोय, ज्या स्वॅगनी तो खेळतोय, चांगले रन्स नक्कीच करेल. त्याच्याबरोबर साथ द्यायला मयंक आहे, पण शिखर काहीतरी दंगा करेल असं मला वाटतंय. बॉलर म्हणशील तर मी मगाशीच म्हटलं होतं आमच्याकडे रबाडा एक्सप्रेस आलेली आहे, त्यामुळे तिच्यावरतीच आम्ही पूर्णतः भरोसा. जवळपास 12-13 डब्याची मोठी गाडी आमची ती, त्यामुळे सुरू झाली की थांबतच नाही ती. त्यामुळे त्याचं नाव आज मला जरूर घ्यायचं आहे. त्याचबरोबर राहुल चहरचं पण मी नाव घेणार आहे कारण भारतातली विकेट्स आहेत, स्पिनर्स जास्त विकेट्स घेतात, त्याच्यामुळे तो एक ऑप्शन चांगला असणार आहे. ऑलराऊंडर म्हणशील तर ओडेन स्मिथ, याचं मला नाव घ्यायचं आहे कारण ताकद आहे त्याच्याकडे, जोरदार फटके मारू शकतो, तेवढीच चांगली बॉलिंग सुद्धा करू शकतो. त्यामुळे साधारण असे हे 3 जण मला वाटतात. आता येऊयात आपण प्रेडिक्शन स्कोअरकडे की साधारण काय आज धावसंख्या फलकावरती लागू शकते. मला असं वाटतंय की थोड्या लो स्कोअरिंग इथे गेम झालेले असल्यामुळे प्रेक्षकांचा थोडासा गैरसमज झाला असावा, पण प्रेक्षकांनो इथे बॅटिंग करता खरंच ही चांगली विकेट असल्यामुळे 170 ते 180 होऊ शकतात असं मला वाटतं. तुझं काय मत? अगदी खरं. 170-180चं विकेट आणि आउटफील्ड नक्कीच आहे. नेहमी आम्ही बोलत असतो ते विकेट आणि आउटफील्डबद्दल बोलत असतो कारण एखाद्या दिवशी जर पडझड झाली संघाची, पहिले 4 गेले तर 60 मध्ये पण ऑलडाऊन होऊ शकतो. त्याचा अर्थ त्याच 10 मिनिटाकरता विकेट बदलतं का? तर असं काही नसतं. दुसरी टीम नाबाद तेवढे रन्स करते, याचा अर्थ विकेट चांगलं असतं. फक्त मेंटली तुम्ही त्याच्याला कसे सामोरे जाताय हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे 170-180चं विकेट हे नक्कीच वाटतंय. हे झालं आजच्या मॅचविषयी. उद्याच्या मॅचविषयी थोडंसं तुम्हाला सांगतो. उद्या 2 मॅचेस आहेत. उद्या आपण 2दा भेटणार आहोत आणि एप्रिल फुल नाही आहे, हे खरं आहे. उद्या आपण 2दा भेटणार आहोत. एक मॅच 3:30ला आहे आणि दुसरी मॅच 7:30 वाजता आहे. 3:30ची जी मॅच आहे ती मुंबई आणि राजस्थान रॉयल्स या 2 संघामधली आहे, जी की DY पाटीलवरती खेळवण्यात जाणार आहे. आणि संध्याकाळची मॅच आहे 7:30ची, ती आहे GT आणि दिल्ली कॅपिटल्स या 2 संघामधली. गुजरात आणि दिल्ली समोरासमोर येणार आहेत आणि ती मॅच असणार आहे संध्याकाळी 6:30 वाजता पुण्यात गहुंजे स्टेडियमवरती. त्यामुळे तुम्हाला आम्ही 2दा भेटणार आहोत उद्या 11 वाजता आणि 4 वाजता. तोपर्यंत फक्त पाहत राहा सकाळ.